नवसाला पावणारा हाकेला धावणारा कोंब्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या घोडेमुख जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे। या जत्रोत्सवातील एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवणार आहोत। याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। घेऊयात थेट मंदिरातून श्रीदेव घोडेमुखाचं दर्शन। सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आत्ता आपण बघितलं। भाविकांसाठी आम्ही श्रीदेव घोडेमुखाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी दाखवत आहोत। 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी अनेक भाविक मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर राज्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत। सकाळपासून भाविकांनी रांग लावलेली आहे। मुख्य जो कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम, तो दुपारी 3 वाजल्यानंतर सुरू होणार आहे, ज्यावेळी मातोंड श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या घोडेमुख मंदिरात दाखल होतील आणि त्यानंतर या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल। तरी सुद्धा आता अनेक भाविक जे आहेत ते दर्शन घेऊन पुन्हा खाली परतत आहेत। डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घे आपल्या सोबत काही भाविक आहेत जे या घोडेमुखच्या दर्शनासाठी आलेले आहेत। काय सांगाल, किती वर्ष आपण या दर्शनासाठी येतात, काय सांगाल? मी आहे ॲक्च्युली गुजराती आहे आणि मी इकडच्या जावा आहे मातोंडच्या। हे माझे सासरे आहेत। जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून दरवर्षी मी इथे पाया पडायला येतो जत्रेला। दरवर्षी येतात। काय श्रीदेव घोडेमुखची ख्याती, तुम्हाला काय अनुभव आलाय का? म्हणजे अनुभव म्हणजे खूप त्यांच्याबद्दल ऐकलंय आणि म्हणजे इथे येतो ना तर वेगळंच म्हणजे घूसबंब वेगळंच येतो इकडे, वाईब वेगळे येतो इकडे। दरवर्षी जत्रोत्सवाला येतात की कधी वेळ मिळाला की तुम्ही दर्शन? आणि जेव्हा गणपतीला वगैरे आलो ना तर आम्ही पाया पडून जातो इथे येऊन। गणपतीला पण आलो तर पाया पडायला येतोच आम्ही। म्हणजे तुम्ही या गावचे जावई आहात? हा, या गावचे जावई। मग या गावच्या कोण कन्या आपण? तुम्ही गावच्या कन्या आहेत, बरेच वर्ष तुम्ही या देवाचं दर्शन घेत असालच। काय सांगाल देवाबद्दल? बस त्याचं नाव काढलं की काम होतं। नाव समजलं की बाबा नाव आहे, नाव मला इथे काहीतरी अडचण होते, बाबा घोडेमुखा ह्या सगळ्या गोष्टी कर, त्या झाल्याच पाहिजे दुसऱ्या सेकंदाला, तो येतो धावून। साधारण या घोडेमुखच्या जत्रोत्सवाला कोंब्याचा नवस बोलला जातो। तुम्ही पण नवस बोललायत का? मी माझं नवस तर मी इकडची कन्या म्हणून माझा एक दिला होतो आणि ह्याचा धंदा आहे म्हणून तो एक वेगळा कोंबडा आम्हाला द्यायला लागतो की नाही, त्याचा धंदा चांगला असू दे आणि तो त्याचा सगळं नीट चांगलं होऊ दे। मग आता तुम्ही आजचा दिवस इथेच थांबतात की परत? आजचा दिवस थांबून कोंबडा वगैरे ते कापून वगैरे सगळं जत्रा वगैरे सगळं करून मग उद्या परवा घरी मुंबईला। अजूनही त्यांचे फॅमिली मेंबर आहेत। तुम्ही काय सांगाल, तुम्ही पण गुजरातचेच आहात? नाही, आम्ही ऍक्च्युली याच मुलगा आहे मी या गावचा। हा, तर बोलायला गेलं तर त्याचं नाव काढलं ना तरी अंगावर आत्ता पण शहर आहे आणि बघायला गेलं तर खूप मोठी ख्याती आहे देवाची। आणि वरती चढताना जो दम बोलतात ना आपण लागतो वगैरे, जे दमाला होतं वगैरे, तो वरती आल्यावर असं वाटतं एकदम फ्रेश वाटतं, काही वाटतच नाही असं की आपण एवढं चढून आलोय वगैरे। असं जरा खूप मनापासून खूप बोलतात ना देवाला मानतो मी। यासाठी लाखो भाविक या ठिकाणी लाखो तर आता बोलायला गेलं ना, आता हे बघत असतील ना त्यांनी पण यावं आणि बघावं या देवाची ख्याती काय आहे। आम्ही मगाशी लाईव्ह दाखवलं तर दर्शकांकडून आम्हाला कमेंट्स आल्या की लाईव्ह देवाचं दर्शन दाखवा, तर आम्ही दर्शकांना आता लाईव्ह दर्शन दाखवलेलं आहे आणि आता आपण लाईव्ह बघतायत तुम्हाला दर्शक, तर ते लाईव्ह बघत असतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की यावं या देवासाठी, या जत्रेला। आणि संध्याकाळी जो कोंबड्याचा जो नवस आपण कापले जातात ना, त्यासाठी पण नक्की यावं बघायला किती काय काय या देवाचं ख्याती आहे।
निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी श्रद्धेने या देवाच्या चरणी नतमस्तक होतात, आपलं साकडं घालतात, श्रीदेव देवाचा नवस जो आहे तो फेडतात आणि आज संपूर्ण दिवस ते या ठिकाणी वास्तव्य करतात, देवाचा प्रसाद घेतात आणि आपल्या घरी किंवा आपल्या कामाधंद्याला परततात. अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत, दूरवरून येत आहेत आणि या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. आपण बघू शकतात मंदिराला सुद्धा आजच्या जत्रोत्सवानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि ही सजावट जी केलेली आहे ते मातोंड गावचे जे सावंत बंधू आहेत हे दरवर्षी स्वखर्चाने ही या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं प्रवेशद्वार असेल किंवा ही जे मंदिर असेल याला फुलांची सजावट हे करतात आणि दरवर्षी हे आपल्या स्वखर्चाने जे सावंत बंधू आहेत ते मातोंड पेंडूर या गावचे हे या ठिकाणचे स्थानिक आहेत जे मुंबईला वास्तव्य करतात, हे दरवर्षी या फुलांची या ठिकाणी सजावट करतात. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते मनोभावे या देवाची हाक देतात. मग त्यांना अनेक भाविकांना या देवाची ख्याती ही आलेली आहे. यासाठी हा डोंगर चढून हे भाविक याचं दर्शन घेत आहेत. अजूनही आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या श्रीदेव घोडेमुखची काय सांगाल? दरवर्षी तुम्ही दर्शन घेतात? 3 वर्ष तर येतोच आहोत आम्ही मुंबईला राहत होतो, आता इकडे स्थायिक झालो तर आता दरवर्षी येतो. तुम्ही आता इथेच राहतात? हो, इथेच राहतो. काय साधारण तुम्हाला अनुभव काय आलाय देवाचा? छान, मस्त मस्त. हो, मग आता तुम्ही हा डोंगर चढून आलायत, कसं वाटतं इकडे? धमाल वगैरे झाली? एकदम मस्त छान आहे. धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत परमेश्वरानेच आणलेलं आहे, त्या ह्यानेच आणलेलं आहे आपल्याला वरती. निश्चितच तोच देव आहे, तो ताकद देतो हा डोंगर चढण्याची आणि दर्शन घेण्याची. असेच अनेक भाविक आहेत जे आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आणि अजूनही सायंकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत हा जो उत्सव आहे हा चालणार आहे. श्रीदेव घोडेमुखचा हा जत्रोत्सव या ठिकाणी आहेच, पण हा एक या मातोंड आणि पेंडूर गावचा एक धार्मिक कार्यक्रम असा समजला जातो. एक या ठिकाणचा अनेक वर्षापासून चालत आलेला हा कार्यक्रम आहे आणि जसजशी श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही जसजशी वाढत गेली तसतशी भाविकांची गर्दी ही वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून दर्शन घेत आहेत. सायंकाळी आता या ठिकाणी जे कोंब्याचे नवस जे बोलले जातात हे दुपारनंतर जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोंबे घेऊन येतात आणि त्यानंतर या श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्याचा मान दिल्यानंतर हे जे या ठिकाणी इतर जे भाविक कोंबे घेऊन येतात ते त्याचा मान या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो आणि यानंतर ज्या तरंग देवता या ठिकाणून खाली उतरल्यानंतर मंदिराकडून खाली पायथ्याला गेल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. अशाच प्रकारे आता दुपारी 3 वाजल्यानंतर या धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि यानंतर तरंग देवता या मंदिरात आल्यानंतर संपूर्णपणे पुढील जो धार्मिक विधी आहे याला या ठिकाणी सुरुवात होईल. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.